युटेराईन फायब्रॉइड म्हणजेच गर्भाशयामध्ये येणाऱ्या गाठी ह्या नक्की काय असतात आणि त्यासाठी काय ट्रीटमेंट करायला लागते? प्रत्येक फायब्रॉइड त्रास देत नाही. समजा ह्या युटेराईन फायब्रॉइडचा त्रास काही होत नसेल तर ते तसेच राहिले तर चालू शकतात का? 1000 मध्ये एखाद्या फायब्रॉइड मध्ये कॅन्सर निघायची रिस्क असते, ते तसं पण नॉर्मल युटरस मध्ये होऊ शकतो. समजा प्रेग्नन्सी आणि फायब्रॉइड हे जर एकाच वेळी असेल तर आपण जी म्हणताय ती ट्रीटमेंट करता येते का? युटेराईन फायब्रॉइड कोणाकोणाला होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की ऍक्सिडेंटल USG आपण करायला जातो पेशंट आणि तेव्हा कळतं की ह्या युटेरसमध्ये फायब्रॉइड आहेत, पण इतर वेळी याचे सिम्पटम्स काय येतात? ही फ्लॉन्ट युअर फायब्रॉइड स्कार. नमस्कार, जगण्यातील काहीच्या एका नव्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. युटेराईन फायब्रॉइड म्हणजेच गर्भाशयामध्ये ज्या गाठी होतात त्याविषयी अनेकांच्या मनामध्ये खूप शंका असतात. अनेकांना त्याच्याविषयी एक भीती असते, कारण गाठ म्हणलं की भीती हा आपल्या डोक्यामधला एक पक्का समज असतो. तर ह्या गाठी म्हणजे नक्की काय असतात, याच्यासाठी काय उपचार असतात, या गाठी कोणामध्ये सामान्यतः जास्त प्रमाणात होण्याची शक्यता असते, याच्यासाठी ॲडव्हान्स्ड ट्रीटमेंट काय असते, असे अनेक प्रश्न आम्हाला ह्या एपिसोड दरम्यान अनेक आमच्या महिला प्रेक्षकांचे आले होते. मागच्या एका एपिसोडमध्ये व्हेरिकोज व्हेन्स याच्या निमित्ताने आपण डॉक्टर कौरवी झाडे यांच्याशी चर्चा केली होती आणि त्याविषयी आपल्याला बरीच त्यातनं माहिती मिळाली होती. आजचा हा एपिसोड आपण पुन्हा डॉक्टर कौरवी झाडे यांच्यासोबत करत आहोत, ज्या एक व्हॅस्क्युलर सर्जन आहेत आणि आत्ताच्या काळातील ॲडव्हान्स ट्रीटमेंटमधून युटेराईन फायब्रॉइड सारख्या आजारावरती काय पद्धतीने ट्रीटमेंट घेता येईल याविषयी आज आम्ही ह्या एपिसोडमध्ये चर्चा केलेली आहे. आणि ह्या एपिसोडमधून अनेक आपल्या शंकांची उत्तरं नक्कीच मिळतील, आपल्याला हा एपिसोड पाहिल्यावर नक्कीच कळेल. सर्व वयोगटातील महिलांसाठी हा एपिसोड फार महत्त्वाचा आहे, कारण वयाच्या कोणकोणत्या टप्प्यावरती हा युटेराईन फायब्रॉइड जास्त प्रमाणात होऊ शकतो याची माहिती आपल्याला यातून नक्कीच मिळेल. तर सर्वांनी हा एपिसोड नक्की पहा. याविषयी आपल्याला काही शंका असतील तर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि हा एपिसोड नक्कीच शेअर करण्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त मदत करा, कारण ह्या प्रश्नाविषयी खूप जणांच्या शंका आणि खूप गैरसमज आहेत, असं आम्हाला अनेक आमच्या महिला प्रेक्षकांबरोबर चर्चा करताना लक्षात आलं. हा एपिसोड आपल्याला आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा एपिसोड कसा वाटला हे नक्की कळवा. तर नमस्कार मॅडम, आमच्या जगण्यातील काही या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आपला हा जो आजचा एपिसोड आहे युटेराईन फायब्रॉइड याविषयी बऱ्याच प्रेक्षकांचे आमचे अनेक प्रश्न आमच्याकडे आलेले आहेत. तर सर्वात एक बेसिक प्रश्नापासून आपण सुरुवात करूया की युटेराईन फायब्रॉइड म्हणजे नक्की काय? फायब्रॉइड म्हणजे बेसिकली युटरसमध्ये जे मसल्स असतात त्याची ॲबनॉर्मल ग्रोथ. बरं. आता याला आपण ट्यूमर म्हणून संबोधित करतो, हां. पण लोकांच्या मनात हे भीती असते, ट्यूमर म्हणजे कॅन्सर. असं नाहीये. फायब्रॉइड म्हणजे हे युटरसच्या मसल्सची ॲबनॉर्मल ग्रोथ आणि त्यामुळे तो गोळा तयार होतो. सो अक्षरशः डेफिनेशन वाईज जर विचार केला तर फायब्रॉइड फक्त मांसाचा एक गोळा आहे आणि हे खूप कॉमन असतो. अच्छा, आणि तेच पुढचा प्रश्न असा होता की हे कोणाकोणाला होण्याचे चान्सेस जास्त असतात? बेसिकली फिमेल्स जे रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुपमध्ये असतात, बेसिकली अराउंड 25 ते 50 या ज्या एज ग्रुपच्या महिला असतात त्याच्यात फायब्रॉइड खूप कॉमन आहे, कारण की फायब्रॉइडला ग्रोथ देणारा जे हॉर्मोन आहे ते त्या वेळेला त्या फिमेल्सच्या बॉडीमध्ये आहे. इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन हे सगळं स्टिम्युलेट करते फायब्रॉइड ग्रोथ व्हायला. एक वेळा त्या फिमेलचा मेनोपॉज आला, नॉर्मल इंडियन वुमेन्सचा मेनोपॉज 50च्या जवळपास असतो, त्याच्यानंतर फायब्रॉइड होत नाही आणि ज्यांच्यामध्ये फायब्रॉइड ऑलरेडी आहे त्याची ग्रोथ पण थांबते. सो हॉर्मोनल एज ग्रुप जे आहे ते चाइल्ड बेअरिंग एज ग्रुप, तेव्हा फायब्रॉइड्स खूप कॉमन असतात. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की ऍक्सिडेंटल USG आपण करायला जातो पेशंट आणि तेव्हा कळतं
की ह्या युटेरसमध्ये फायब्रॉइड आहेत, पण इतर वेळी ह्याचे सिम्पटम्स काय येतात? सो जर आपण असं डेमोग्राफी वाईज बघितलं तर फायब्रॉइड कमीत कमी 30% महिलांमध्ये सापडतो. अच्छा, पण प्रत्येक फायब्रॉइड त्रास देत नाही. बरं. आता खूप वेळा हेल्थ चेकअप मध्ये माहिती पडते अरे हा, हा. 1.5-2 सेंटीमीटरचा फायब्रॉइड, दॅट्स ओके. म्हणजे जर फायब्रॉइडमुळे त्रास होत नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. आणि फायब्रॉइडचा जे त्रास आहे ते त्याच्या लोकेशनवर डिपेंडेंट असतो. जर तू फायब्रॉइडची ग्रोथ आतल्या साईडला असली तर अशा सिच्युएशनमध्ये फायब्रॉइडमध्ये हेवी ब्लिडिंग खूप कॉमन असते. खूप वेळा फिमेल्सला 7-7, 8-8 पॅड्स दिवसाचे वापरावे लागतात. हिमोग्लोबिन कमी होऊन जातो. खूप वेळा ते बाहेर जाऊ नाही शकत बिकॉज ऑफ फायब्रॉइड. सो हे काही कॉमन त्रास असतात. जर फायब्रॉइडची ग्रोथ बाहेरच्या साईडला होत आहे, युट्रसच्या बाहेरच्या साईडला, तर फायब्रॉइडमुळे पाठ दुखतोय. काही लोकांना फ्रिक्वेंट मिक्च्युरेशन म्हणजे वारंवार युरिनला जावं लागतो. हे एक दुसरा त्रास होऊ शकतो. मग प्रेग्नन्सी, काही लोकांना मुलं ठेवायला किंवा प्रेग्नन्सी राहत नाही. जर फायब्रॉइडची लोकेशन अशी आहे की जिथे नॉर्मली इम्प्लांटेशन होतो तर रिपीटेड ॲबॉर्शन होऊ शकतात. आणि काही लोकांना फायब्रॉइड केव्हा कळते जेव्हा ऑलरेडी ते प्रेग्नंट असतात. तर अशा केसेसमध्ये फायब्रॉइडमुळे प्री टर्म डिलिव्हरीचे पण रिस्क असू शकतात. सो बेसिकली फायब्रॉइडमुळे होणारा त्रास त्याच्या लोकेशनवर डिपेंडेंट असतो. आणि त्याचे मग निदान किंवा आपण डायग्नोसिस म्हणतो ते कसं काय होतं? सर बेसिकली जर तुम्ही वारंवार हेवी ब्लिडिंग हे खूप कॉमन असतो किंवा गायनेकोलॉजिकल प्रॉब्लेममुळे जर फायब्रॉइडची टेस्टिंग होते. सो बेसिकली जर तुम्ही जे त्रास मी आता सांगितले त्यामुळे जर तुम्ही चेकअप करायला जात आहे तर अशा केसेसमध्ये आपण सगळ्यात अगोदर सोनोग्राफी करतो. आणि सोनोग्राफीमध्ये साधारणतः फायब्रॉइडच्या साईज आणि त्याची लोकेशन कळते आणि त्यानुसार त्याचा ट्रीटमेंट ठरवला जातो. पुढचा एक प्रश्न आमच्या एका प्रेक्षकांचा असा आलाय की समजा ह्या युटेराइन फायब्रॉइडचा त्रास काही होत नसेल तर ते तसेच राहिले तर चालू शकतात का? सो याच्यात एक मोठा कॅच आहे. हम्म, जर फायब्रॉइड छोटा आहे हा, आणि त्याच्यामुळे काही त्रास नाही तर त्याला खरंच काही करायची गरज ओके. नाही. पण जर फायब्रॉइडचा साईज खूप मोठा आहे, फॉर एक्झाम्पल एक 45 इयर्सची लेडी, जर तिला 10 आणि 12 सेंटीमीटरचा फायब्रॉइड आहे त्याच्यामुळे तिला त्रास काही नाही, तो बाहेरच्या बाहेर ग्रोथ होत राहिला, तिला आता म्हणजे चाइल्ड बेरिंग, तिला प्रेग्नन्सीचा काही स्ट्रेस नाही आहे, पण तो फायब्रॉइड 10 सेंटीमीटरचा आहे तर नक्कीच त्याला ट्रीट करावं लागेल. कारण की जरी तिला मेनोपॉज पुढच्या 3-4 वर्षात आला तरी तो 10 सेंटीमीटरचा फायब्रॉइड तसंच राहणार आहे आणि कुठे ना कुठे त्याच्यामुळे त्रास होऊ शकतो. जो फायब्रॉइड मुळे जरी त्रास नसला तरी तो कुठल्या साईजचा आहे आणि पेशंटचा एज काय आहे त्याच्यावर पण ट्रीटमेंट ठरवतात. अच्छा. आणि हा एक फार महत्वाचा प्रश्न, म्हणजे बऱ्याच लोकांच्या मनामध्ये ही शंका नेहमी येत असते की युटेराइन फायब्रॉइड आणि कॅन्सर यांचं एकमेकाशी काही कोरिलेशन असतं का? सो हे खूप कॉमन भीती आहे लोकांमध्ये की युट्रसमध्ये गाठ आली तर एक साधारणतः नॉर्मल लोकांमध्ये चला आता मुलं बाळं झाले, गाठ आली, युट्रस काढून टाका. हे खूप कॉमन टेंडन्सी मी बघितलेली आहे. पण हे खूप इम्पॉर्टंट आहे हे मिसकन्सेप्शन दूर करणं की फायब्रॉइड म्हणजे कॅन्सर नाही. 1000 मध्ये एखाद्या फायब्रॉइडमध्ये कॅन्सर निघायची रिस्क असते, ते तसं पण नॉर्मल युट्रसमध्ये होऊ शकतो. त्याचा अर्थ हे नाही की त्या 1000 मधल्या 99,999 फायब्रॉइडला कॅन्सर असेल म्हणून ते काढायचं. सो फायब्रॉइडमध्ये कॅन्सर होण्याची रिस्क मिनिमल आहे किंवा 1000 मध्ये एखाद्या पेशंटला असू होऊ शकतो, ते तसं पण नॉर्मली होऊ शकतं. अच्छा. आणि जनरली आता ज्या लोकांना ट्रीटमेंटची ह्याच्यासाठी गरजच आहे त्यामध्ये जनरली हिस्टेक्टॉमी करा असा एक सल्ला दिला जातो किंवा मायोमेक्टॉमी असं सांगतात. मायोमेक्टॉमी म्हणजे नक्की काय असतं? सो एक खूप कॉमन माइंडसेट जे मी आताच जस्ट बोलली की
युटरस काढून टाका, हम्म. त्याचं काम झालंय आता, मुलं बाळ झाले, कशाला त्रास सहन करून घेतात. हे एक युजल कन्सेप्ट मी बघितलं आहे लोकांमध्ये. ओके. फायब्रॉइड साठी जर प्रत्येक युटरस काढलं तर 30% ऑफ द पॉप्युलेशन वोंट हॅव युटरस. हे सर्जिकल प्रोसिजर असते, याच्यात रिकव्हरीला वेळ लागतो आणि ॲट द सेम टाइम इतक्याशा फायब्रॉइडसाठी खरंच पूर्ण युटरस काढायची गरज आहे, ते पण खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे. सो फायब्रॉइडसाठी युटरस काढायची नक्कीच गरज नाही आहे. त्याला युटरस न काढता पण ट्रीट करता येते. आता मायोमॅक्टॉमी पण हा एक ट्रीटमेंट आहे ज्याच्यात युटरस न काढता फक्त फायब्रॉइड काढलं जाते. पण अगेन ही सर्जिकल प्रोसिजर झाली आणि प्रत्येक फायब्रॉइड मायोमॅक्टॉमीद्वारा निघेल याची पण 100% गॅरंटी नसते. सो युटराईन फायब्रॉइड एम्बोलायझेशन जरी भारतात खूप लोकांपर्यंत हा ट्रीटमेंट पोचलेला नाहीये, पण हा खूप जुना आणि स्टॅब्लिश ट्रीटमेंट आहे. हे कमीत कमी 20 ते 25 वर्षापासून हा ट्रीटमेंट स्टॅब्लिश्ड आहे. याच्यात आपण एन्जिओग्राफी करतो युटरसची, जसं हृदयाची एन्जिओग्राफी होते त्याच प्रकारे एक छोट्या सुईद्वारा युटरसची एन्जिओग्राफी होते आणि फायब्रॉइडला सप्लाय करणाऱ्या रक्तवाहिनीला आपण बंद करतो, जेणेकरून तो फायब्रॉइड हळूहळू श्रिंक होतो आणि त्यामुळे त्रास कमी होतो. आणि ह्या ट्रीटमेंटचे मग ॲडव्हान्टेजेस काय आहेत? सो बेसिकली आपण हे हा मिनिमल इन्व्हेसिव्ह ट्रीटमेंट आहे, छोट्याशा सुईद्वारा होणारा ट्रीटमेंट आहे. सो इथे कुठेही ओपन सर्जरी नाही आहे. तर हा डे केअर प्रोसिजर आहे. पेशंटला बेड रेस्टची गरज नसते या ट्रीटमेंट नंतर. मग रिकव्हरी फास्ट असते, म्हणजे असं नाही की खूप वेळ आपण बघितलं की नाही आता ऑपरेशनची तयारी करायची, सगळ्यांना बोलवा, बेड रेस्ट करावा लागेल. हे आजच्या मॉडर्न लाईफस्टाईलमध्ये खूप साऱ्या लोकांना हे शक्य नसते आणि त्यामुळे ते आपलं ट्रीटमेंट टाळतात. सो हे जे ट्रीटमेंट आहे हे काइंड ऑफ अ डे केअर ट्रीटमेंट आहे. बेड रेस्टची गरज नाही, रिकव्हरी फास्ट आहे आणि इन्फेक्शन रेट खूप कमी आहे, कारण की छोट्याशा निडलद्वारा होते, कुठेही कट नाही आहे. सो हे सगळे ॲडव्हान्स ट्रीटमेंटचे ॲडव्हान्टेजेस. आणि हा जो एक प्रश्न आहे तो अनेक प्रेक्षकांच्या मनामध्ये असतो आणि कित्येकदा म्हणजे आम्ही ऑर्थोपेडिक प्रॅक्टिस करत असताना सुद्धा कित्येक पेशंट असे रिपोर्ट घेऊन यायचे, त्यामध्ये ही कायम शंका असायची की समजा प्रेग्नन्सी आणि फायब्रॉइड हे जर एकाच वेळी असेल तर आपण जी म्हणताय ती ट्रीटमेंट करता येते का? नॉर्मली नाही शक्य आहे, कारण की या ट्रीटमेंटमध्ये रेडिएशन म्हणजे आपण फ्लुरो गायडेड करतो आणि प्रेग्नन्सीमध्ये तसं पण आपण फायब्रॉइडला ट्रीट करत नाही. एकदा डिलिव्हरी झाल्यानंतर आपण त्या फायब्रॉइडला ॲड्रेस करू शकतो. रेडिएशनमुळे बाळाला त्रास होऊ शकतो, म्हणून प्रेग्नन्सीमध्ये नॉर्मली आपण हा ट्रीटमेंट करत नाही. ओके. आणि ही जी प्रोसिजर आता आपण सांगितली त्याचे काही साईड इफेक्ट्स असतात का? सो बेसिकली याच्यात साईड इफेक्ट म्हणण्यापेक्षा पेन हा एक मेजर, एक 10 ते 15 दिवस पेशंटला ते डिस्कम्फर्ट राहतो जेव्हा आपण फायब्रॉइड एम्बोलाइज करतो. ते सोडलं तर असं खूप मेजर साईड इफेक्ट नाहीये, जे कॉमन सगळ्या सर्जरीमध्ये होऊ शकतात. चान्सेस ऑफ इन्फेक्शन ते पण अजून कमी आहे फायब्रॉइड एम्बोलायझेशनमध्ये. खूप वेळा मला लोक विचारतात की हे फायब्रॉइड तर एम्बोलायझेशन करून टाकणार आपण, पण तुम्ही काय गॅरंटी देता की दुसरा फायब्रॉइड होणार नाही? हाच पुढचा प्रश्न होता आमचा. सो ते बेसिकली जे दिसते त्याला आपण ट्रीट करत. आता मला एक सोनोग्राफीमध्ये किंवा MRI मध्ये 5 सेंटीमीटरचा एक फायब्रॉइड आलाय आणि त्यामुळे पेशंटला त्रास होतो, तर त्याला आपण एम्बोलाइज करून बंद करणार. पण जर त्या फिमेलमध्ये ती टेंडन्सी आहे तर होऊ शकते 5 वर्षानंतर नवीन परत एक फायब्रॉइड तयार होईल, पण ते परफेक्टली फाईन. जर परत फायब्रॉइड आला तर आपण सेम प्रोसिजर परत करून त्याला कंट्रोलमध्ये करू शकतो. फायब्रॉइड असा नसतो की ओव्हरनाईट ग्रो होईल, हे हळूहळू वर्षानुवर्ष वाढत जातो त्याचा साईज. तर आपण स्लोली जेव्हा त्याच्यामुळे त्रास होतो त्याला मॉनिटर करतो आणि एकदा फायब्रॉइड एम्बोलायझेशन झाला आणि पुढे 5-10 वर्षानंतर जर परत गरज पडली
तर एम्बोलायझेशन नाही करतायत अशातला भाग नाही. ओके. जर गरज पडली तर आपण हे परत करू शकतो. फॉर एक्झाम्पल एन्जिओप्लास्टी, जर एक ब्लड वेसल चोकअप झाली, त्याची एन्जिओप्लास्टी झाली, 5 वर्षानंतर जर दुसरी ब्लड वेसल चोकअप झाली तर परत त्याची आपल्याला करता येते. सो सेम वी कॅन डू इट अगेन. आणि एक हा फार महत्वाचा प्रश्न विचारला एक जणांनी की एकच सेटिंगमध्ये सर्व फायब्रॉइडची ट्रीटमेंट एकावेळी करता येते का? तर आपण नॉर्मली ज्यांना मल्टिपल फायब्रॉइड असतात त्यांच्या याच्यात आपण एक MRI करतो आणि MRI मध्ये मॅपिंग करतो कुठे कुठे किती किती फायब्रॉइड आहे. कारण की सोनोग्राफीमध्ये खूप वेळा मल्टिपल छोटे छोटे फायब्रॉइड सिडलिंग्स पण दिसत नाही. तर मग अशा सिच्युएशनमध्ये आपण फायब्रॉइड एम्बोलायझेशन 1 गो मध्ये सगळ्या फायब्रॉइडला ॲड्रेस होतो आणि मग त्यांना आपण मॉनिटर करतो की ते परत तर ग्रोथ होत नाहीये. आणि असं एक जणांनी विचारले की ह्या प्रोसिजरसाठी काही कॉन्ट्रा इंडिकेशन्स असतात का? म्हणजे काही पेशंट्समध्ये असं ही प्रोसिजर करता येत नाही असेही काही गोष्टी आहेत का? फायब्रॉइडचा एक वेगळा प्रकार असतो ज्याच्यात तो पेडिक्युलेटेड, ओके. म्हणजे एक छोटी स्टॉक घेऊन, जसं आपण फ्लावर बघतो दंडी घेऊन वरती हे होतं, तसं फायब्रॉइड कधी कधी ग्रो होतात. ओके. तर पेडिक्युलेटेड जे फायब्रॉइड ते नॉर्मली असं करणार नाही सगळ्यांना, सोनोग्राफी किंवा MRI मध्ये ते करतो. अशा फायब्रॉइडला आपण फायब्रॉइड एम्बोलायझेशन करत नाही. ते पेशंटला आपल्याला सर्जिकलीच काढावं लागतं. ओके. आणि ही पण टोटली डे केअर प्रोसिजरच आहे. ही डे केअर, नो सुचर, स्कार हे खूप मोठा प्रश्न असतो जेव्हा फिमेल्स यंग असतात, कारण की त्यांना दे डोंट वॉन्ट स्कार इन द ॲब्डोमेन. सो मी सगळ्या पेशंटला एकच सांगते ज्यांचा फायब्रॉइड एम्बोलायझेशन होतो की फ्लॉन्ट युअर फायब्रॉइड स्कार. सो बेसिकली त्यांचा scar is like a tattoo here. It's a small needle prick. So that is very common. I tell them flaunt your fibroid scar. So it's a small needle prick. एक छोटी सी सुई द्वारा तुम्ही ट्रीटमेंट करत आहे. That's a big achievement of a technology जे आजच्या तारखेला अवेलेबल आहे. तर ह्या नोटवरती आज आपण ह्या आपल्या युटेराइन फायब्रॉइड या विषयावरच्या गप्पांचा शेवट करत आहोत. आणि आजच्या ह्या आपल्या एपिसोडमधून आमच्या अनेक शंकांची खरंच उत्तरं मिळाली. कारण मुख्यतः आमचा हेतू हा जो पॉडकास्ट करण्यामागे असा होता की ज्या नवीन ॲडव्हान्स ट्रीटमेंट आजकाल उपलब्ध असतात आणि पारंपरिक ट्रीटमेंट आपण करत असतोच बऱ्याचदा, पण कित्येकदा आपल्याला माहिती नसतं की सध्या आता अशा नवीन नवीन ट्रीटमेंट उपलब्ध आहेत आणि शहरांमध्ये किंवा गुगलवरती सर्च करून बऱ्याचदा अनेकांना ह्या गोष्टींविषयी माहिती असते, पण लहान गावांमध्ये खेडोपाडी अजूनही कित्येकांना अशा प्रकारच्या सुविधा आता उपलब्ध आहेत हे माहितीच असेल असं काही सांगता येत नाही. त्यामुळे आपल्या एपिसोडमधून मला वाटते बरेच जणांना खेडोपाडी किंवा शहरामध्ये सुद्धा अशा प्रकारची ट्रीटमेंट होऊ शकते हा एक मोठा दिलासा देणारा एक आपल्याला इथून मेसेज मिळाला असं म्हणता येईल. आणि आज तुम्ही इथे आलात आणि आपण मागच्या वेळेस जसं व्हेरिकोज विषयी बोललो तसंच हा देखील एपिसोड आमच्या प्रेक्षकांना नक्कीच आवडेल असा विश्वास वाटतो. आणि आमच्या जगण्यातील काही या चॅनलतर्फे तुमचे पुन्हा एकदा आभार. थँक्यू.